तर आज लाईव्हमध्ये मी तुम्हाला खास काहीतरी दाखवणार आहे. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा. तर लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. मी तुम्हाला काही खास दाखवणार आहे. डू फास्ट जॉईन मी ऑन यूट्यूब. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा. आज काहीतरी वेगळं दाखवायचं आहे म्हणून आज लवकर लाईव्हला जॉईन केलं आहे तुम्हाला सर्वांना. विहान खुराना, हेलो विहान भाई, कैसे हो? स्वागत है आप सबका. म्यूट आहे, म्यूट काढलंय विहान भाई. बारिश हो रही है क्या यहाँ भी? हाँ, इधर अभी बारिश हो रही है. वही दिखानी है कि जम्मू में बारिश हो रही है. अभी बर्फ ऊपर बर्फ गिरने वाली है इसलिए बारिश हो रही है. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. ओ भाई, बारिश बारिश का मौसम था, दिल बड़ा ही औसम था, बुड्ढा खाने का मन था, छाता भूल घर में भूल गया, बारिश हुई. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. मैं भी नहीं गया बैंक. ओके. दिल्ली में भी बारिश हो रही है क्या? उद्या जाणार, समर्थ होते उद्या जाणार आहे आजीकडे. तर माझ्या बहिणीचा बड्डे आहे. ओके, बहिणीचा बड्डे आहे का? वा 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 वा, माझ्या बहिणीचा बड्डे आहे. वाव, हॅपी बर्थडे टू युअर सिस्टर. प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा. विहान भाई लवकरात लवकर जॉईन व्हा. बेल आइकन पर क्लिक करो और लाइक करो चॅनल पर डबल टॅप करके. हे बघा, पाऊस पडतो इकडं. छाता घर में भूल गया. माझी बहन आणि तुझी बहन, ये देखो सुबह से ही हो रही है यहाँ पर. यहाँ तो कल रात से हो रही है, 10 बजे से. बिजली गरज रही थी और अभी मैं बारिश का मज़ा लूँगी. ये देखो मैंने छाता खोला है और अभी निकल पड़ूंगी मैं टेरेस पर. ये हुई ना बात बारिश में भीगने की. ठंड के मौसम में बारिश, थंडीच्या सीजन मध्ये बारिश होते हे वहाँ किती छान. ये देखो बारिश, देखो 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 देखो. मेरा मोबाईल भी भीग रहा है. सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा. आपल्याला पावसासोबत आपलं लाईव्ह चालू आहे आणि जम्मूला जोरदार पाऊस पडत आहे. जम्मूला जोरदार. अरे यार, कॅन्सल झालं. मावशीच्या घरी जाणार होतो, दुसऱ्या बहिणीच्या घरी जायचं. अरे यार, काय करावं आता? गावाला जावा का नाही जावा? बघ बघ विहान भाई, मैं तो भीगते हुए कोल्ड ड्रिंक लेने निकल गया हूँ बिना अम्ब्रेला के. मेरे पास अम्ब्रेला है भाई, आ जाओ जल्दी. विहान भाई, हाय सिद्धार्थ माझे, मजा आहे तुमची. येस, थंडीच्या मौसममध्ये आम्ही पावसाळा पण एन्जॉय करतोय. एवढं भाग्य आहे आमचं. आणि आता संडेला जर आता बर्फ वगैरे पडत असेल तर तोही बघायचा म्हणजे मजा भेटणार आहे. तर बघा किती छान आहे बघा. हे बघा किती पाणी. बारिश का मौसम था. माझी झाडं सगळी पाण्याने भिजली बाबा. पाणी भरतं कोथिंबिरीमध्ये. हे बघा, म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा. तुमच्यासाठी मी पावसात उभी राहिली आहे. लवकरात लवकर कमेंट करून सांगा कुठून बोलताय. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. तुम्हाला पाऊस दाखवायचा आहे. समर्थ प्लीज डबल टॅप. बारिश का मौसम था, दिल बड़ा ही औसम था, मट्टा खाने का मन था, छाता घर में भूल गया,
आय फ्रॉम बिहार. बिहारला माझी गाडी पोहोचली. ओके ओके, व्हेरी नाईस. मंडळी प्लीज पटापटा जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक डन दीदी. प्लीज सर्वांनी लाईक करा. मस्त तुम्हाला मी मौसम दाखवला आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. जम्मूला पडतोय पाऊस. लवकरात लवकर जॉईन व्हा आणि पहा. अरे यार साला, मला नाशिकला जायचंय. मला नको जाऊ, राहा तिथंच. नाही जाना तू. एक मिनिट, दरवाजा बंद करतोय. लिहून झालं, करून झालं. कर. मंडळी पटापटा जॉईन व्हा आपल्या चॅनलला. खूप मस्त पाऊस पडतोय. भिजली मी सध्या. लवकरात लवकर जॉईन व्हा. जोरात पाऊस दाखवते. तिकडनं मला खूप थंडी पण लागत होती, कारण थंडीमध्ये पाऊस पडतोय. हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. मैं भूल गया. छम छम छम. नाही ग बाई, माझ्या बहिणीचा बर्थडे आहे. बहिणीचा बर्थडे सेलिब्रेट करायलाच लागणार. मग जा ना, जा ना. प्लीज डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोली. आणि हा पाऊस कुठे पडतोय माहिती आहे का तुम्हाला? गुड मॉर्निंग ताई. नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं. कुठून आहात दादा तुम्ही? कुठून आहात दादा? कुठून आहात तुम्ही? काय तुझी मोहन मनोहर. मनोहर दादा, स्वागत आहे तुमचं. पाऊस कुठे पडतो? मनोहर दादा म्हणता वेंगुर्ला. हा पाऊस पडतोय कुठे बघा. पाऊस बघायचा आहे का दादा तुम्हाला? थांबा, मी दाखवते तुम्हाला पाऊस. हे बघा, छम छम छम. वेंगुर्ला. मनोहर दादा, वेंगुर्ल्याला पाऊस नाही पडत आहे. हा पाऊस पडतोय जम्मूला. सांगा सांगा कुठं पडतोय बघा. काही पाऊस पडलाय. बापरे. पटापट जॉईन व्हा. आणि हा पाऊस पडतोय रात्रीपासून. काल रात्रीपासून हा पाऊस पडतोय. म्हणजे जम्मूला तर एकतर भयंकर थंडी आहेच,
पण त्यासोबतच लाईट पण गेली आहे आणि एवढा पाऊस पडतोय की काय सांगू. ओके, म्हणून दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळातली आहे मी. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ असतात. तसेच आता मी सध्या जम्मूला राहते, तर जम्मूमधलेही टुरिस्ट प्लेस आहेत, तर नक्की जॉईन व्हा. हाय सुनीता ताई, नमस्कार. पाऊस कसा वाटतोय तुम्हाला इथचा? थंडीतला पाऊस पहिल्यांदा एन्जॉय करत असाल ना सुनीता ताई? कसं वाटतंय? बनवा काहीतरी मस्तपैकी कांदा भजी वगैरे. गणेश दादा म्हणतात हाय हाय. गणेश दादा स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मनोहर दादा म्हणतात शेजारीन आहे. येस, ही शेजारीन आहे, लातूरची आहे माझी शेजारीन. गणेश दादा म्हणतात गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. सुनीता ताई म्हणतात लाईक डन, थँक्यू. प्लीज सर्वांनी लाईक करा. गणेश दादा, मनोहर दादा, प्लीज सर्वांनी लाईक करा. म्हणजे काय सांगू, काल रात्रीपासून म्हणजे 2-3 दिवस इकडे ऊन खूप छान पडलं. तर MD खुर्शीद म्हणतात गुड नाईट. गुड नाईट हे, गुड नाईट करताय तुम्ही, लय भारी. हॉटस्पॉट सोडते. ओके ताई, जॉईन केले बघा हॉटस्पॉट. वायफाय सुरू करा. गणेश दादा म्हणतात काय म्हणतात, सगळं ठीक आहे ना? हो मस्त आहे. जम्मूला कालपासून पाऊस पडतोय जाम, आणि एवढ्या थंडीमध्ये एवढा पाऊस पडतोय की हात सुद्धा असे गारटून जात आहेत, भांडी घासताना घट्ट होत आहेत. ओमकार तोडकर, झालं का जेवण? नमस्कार ओमकार दादा, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात दादा तुम्ही? आणि जेवण वगैरे नाही झालं दादा. इकडे जम्मूला असल्यामुळे ना पाऊस इकडे भरपूर आहे, भरपूर म्हणजे कालपासून पडतोय. लाईट नाही आहे, ही इन्व्हर्टरची आहे, नाही तर म्हणाल ही लाईट नाही सांगते आणि लाईट दिसते समोरच आम्हाला, पण ही इन्व्हर्टरची आहे. तर मी कोकणातली आहे. गणेश दादा म्हणते कोकणात पाठवा पाऊस. कशाला कोकणात पाहिजे बाबा पाऊस? ओमकार दादा काय चाललंय? काही नाही दादा. ओमकार दादा लाईव्ह चालू आहे. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातली, आणि माझं लाईव्ह रोज असतं दुपारी 2 वाजता. म्हणजे आज लवकर घेतलंय मी, नाहीतर लवकर उशिरा असतं. तुम्ही कुठून बोलताय ओमकार दादा? सुनीताताई म्हणते झालं. ओके सुनीताताई. ओमकार दादा तुमचं गाव कुठे आहे? माझं गाव कुडाळ आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. तुम्ही कुठले आहात? थंडी भरपूर लागते. येस, थंडी खूप आहे. म्हणजे रात्रभर पाऊस पडतोय, गडगडतोय, आणि आज सकाळपासून धो पाऊस पडतोय. म्हणजे वरती काश्मीरला आणि भरपूर बर्फ पडत असणार आहे. माझा प्लॅन आहे जायचा. बघू, तुमच्यासोबतही शेअर करत जाईन तो व्हिडिओ वगैरे. सुनीता मला पण खूप थंडी लागते. सुनीता ताई गरमागरम भजी बनवा की. दरवाजा उघडतोय. अंकुश दादा म्हणते नमस्कार ताई. अंकुश दादा नमस्कार, स्वागत आहे. पाऊस पाहिजे का? पाहायचा आहे का कुणाला पाऊस? परत एकदा दाखवते मी, ज्यांनी ज्यांनी नाही पाहिलंय त्यांना, की कसला पाऊस लागतोय बघा. एक सर आताच. हे बघा, कसला पाऊस पडतोय बघा, कसला पाऊस. मी जास्त वेळ, आम्ही जम्मूला राहतो अंकुश दादा, इकडेच आहे पाऊस. हाँ जी विहान भाई बोल रहे हैं। हाँ जी अब बोलो विहान भाई, उधर बारिश रुक गई है क्या दिल्ली में? सुनीता ताई म्हणतायत चला सोनमार्ग गुलमार्ग फिरायला.
नको सुनीता ताई, गुलमार्ग वगैरे नको, खूप थंडी लागते. काय करे. नको सुनीता ताई, थंडी खूप आहे बाबा, डोकं दुखतंय आज थंडीमुळे जास्त. पाऊस आणि त्यात थंडी थंडी. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. भिजून गेला हवारा. शेकोटी पेटवा ताई, आता तेच करणार, थोड्या वेळाने शेकोटी पेटवते. मला लागलाय खोकला. नहीं नहीं जी, और तेज हो गई थी अभी बारिश। हाँ, अभी इतनी बहुत तेज हो गई थी, फिर अभी थोड़ी सी शांत हुई, फिर आएगी, फिर शांत हो जी, फिर आएगी। मुझे लगता है शाम तक ऐसी रहेगी बारिश। अंकुश सुनीता हे म्हणतात चला लवकर, चला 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 लवकर चला. असं वाटतंय काहीतरी भजी बिजी खावीशी आणि चाय गरमागरम, पण करायचाच कंटाळा आलाय थंडीमुळे. नुसता पाऊस असेल तर बरं वाटतंय. म्हणजे डबल टॅप करा. सुनीताताई म्हणतायत शेकोटी पेटवल्यास मला पण बोलवा. हो सुनीताताई, बोलवते बोलवते. लाकडं आहेत माझी, मी एका पिशवीत घालून ठेवलेली, बोलवते पेटवली की. डबल टॅप करा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. म्हणजे कालपर्यंत एवढं छान ऊन होतं आणि संध्याकाळी म्हणजे दुपारनंतर वातावरण एवढं असं बदललं आणि रात्री 9-10 वाजल्यापासून खूपच थंडी वाजायला लागली. पकोडा, समोसा, भजी गरमागरम खाऊ. सुनीताताई बनवूया, संध्याकाळी बनवूया वाटतं आपण आज. कोकणातून पार्सल मागू. पकोडा, समोसा, भजी गरमागरम. समोसा समोसा, बटाटा वडा. आज बटाटे वडे खायला खूप मस्त मजा येईल. चिकन रस्सा. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा. डबल टॅप काय वाढत नाहीये, फक्तच माणसं बोलतायत. जॉईन व्हा मंडळी. गणेश मॅडम, तुम्हाला थंडी लागत आहे कांदा भजी खा. पण कांदा भजी करणार कोण कांदा भजी? मला किचनमध्ये जावत नाहीये, एक तर लाईट नाहीये, त्यामुळे करायची कोणी कांदा भजी आणि खाणार कोण? एक नदी सारखी वाहते मी जणू. म्हणजे जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पकोडा समोसे, इथं जर जवळ दुकान असतं ना पकोड्या समोस्याचं तर आपण खाल्लं असतं. सुनीताताई म्हणतात कोणीतरी पार्सल द्या रे आणून. सुनीताताई जम्मूला येईपर्यंत ते पार्सल कुसून जाईल. आपल्या गावावरून येईपर्यंत. तुमच्या तिकडे हॉटेल नाही आहे का? आहेत, पण इकडचं काय वेगळंच असतं ना. स्प्रिंग रोल, मोमोज,
पॅटीस, आणि हे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना नाही आवडत. आपल्याला आवडतं कांदा भजी, समोसा, वडापाव, अशी हे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना आवडतं. मंगेश बांडगे, मी आणून देऊ का? हो मंगेश दादा, द्या द्या द्या. कुठून आहात आधी पहिले सांगा, म्हणजे तुम्ही पोचवाल का एवढे लांबून? कारण ना इथं खूप पाऊस पडतोय, खूप म्हणजे रात्रीपासून. आणि खरंच लाईटही नाही आहे, ही तर इन्व्हर्टरची लाईट आहे. पण जर हे लाईट वगैरे हिटरवाली असते ना, ती पेटवायला पण लाईट नाही आहे. जया ताई म्हणतायत मी थंडी वाजते काय ताई? हो जया ताई, इकडे पाऊस पण खूप पडतोय ना काल रात्रीपासून, त्यामुळे खूप थंडी वाजते. सुनीताई म्हणते माका खूप आवडतात कांदा भजी. सुनीता ताई खूप आवडतात कांदा भजी, होय काय सुनीता ताई? आज बनवूया मग आपण. सुनीता ताई मंगेश दादा म्हणतात मी आणून देऊ का? श्याम दादा म्हणतात 5 नंबर लाईट डन. श्याम दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? नाही, तुम्ही तर माझे सबस्क्रायबर आहात ना. यू आर सो क्यूट, सो स्वीट, सो ब्युटिफुल. थँक्यू श्याम दादा. प्लीज डबल टॅप करा. सुनीता ताई म्हणते जम्मूच्या लोकांना काय माहीत महाराष्ट्राची चव. येस, इकडच्या लोकांना नाही माहीत असणार की जम्मूच्या लोकांना की महाराष्ट्रामध्ये काय काय अस्सल चवदार पदार्थ मिळतात. त्यांनी इमॅजिन पण नाही केले असणार एवढं भारी भारी आपल्या महाराष्ट्रात मिळतंय. वडापाव हा एक नंबरचा फूड आहे, जो कुठेही कोणीही कोणाही माणसाला परवडेल असं पदार्थ आहे, जो मग कोणीही गरीबही माणूस असेल किंवा श्रीमंत, सर्वजण एफोर्ड करू शकतात. श्यामदादा नमस्कार ताई, मी पुण्याचा, तुम्ही कुठून बोलता? श्यामदादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा. पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे आणि जम्मूला खूप पाऊस पडतोय, ते दाखवण्यासाठी मी आज लाईव्ह लवकर घेतली. सुनीता ताई म्हणते आय मिस यू महाराष्ट्र. येस, वी मिस यू. आपण सगळेच मिस करतो महाराष्ट्राला. जय जय महाराष्ट्र माझा, घरी जा महाराष्ट्र माझा. मंडळी डबल टॅप करा, कुठून बोलताय लवकरात लवकर कळवा. गणेश दादा म्हणते जम्मूला जायला किती वेळ लागतो बाबा? कोकणातून सिंधुदुर्गातून जायला 2 दिवस पुरे, तिसऱ्या दिवशी पोचतो आम्ही. श्यामदादा परवाच अलिबागच्या काशीद बीचला आलो होतो. वाव, अलिबागला जाऊन आलात, भारी भारी भारी. काशीद बीच, मी अजून अलिबागला गेली नाहीये, जायचंय आम्हाला पण. नितीन शिंदे म्हणतात कुठून आहात? नितीन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा, आपल्या चॅनलला. जेवण झालं का? नाही हो दादा, इकडे मी जम्मूला आहे, माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. खूप थंडी असल्यामुळे ना काहीच करवत नाही आहे, अजून जेवण पण नाही बनवलंय. लाईट नाही आहे, ही तर इन्व्हर्टरची आहे. म्हणाल की लाईट तर दिसते, खोटं बोलते का? तर नाही, ही इन्व्हर्टरची लाईट आहे. माधव दिगोळे म्हणतायत जयपूरवरून. माधव दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. देवीदास दादा म्हणतायत हाय हाय. देवीदास दादा कुठून आहात तुम्ही? देवीदास दादा माधव दादा म्हणतायत माधव दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला. माधव दादा म्हणतायत गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. सुनीता ताई म्हणतायत पाणीपुरी, वडापाव, मिसळपाव, भाजी, कांदा भजी. वाव, सुनीता ताई एवढी नावं घेतलं तर माझ्या तोंडातून पाणी येतंय, काय खायला भेटत नाही तर. सुनीता ताई म्हणतात 48 अवर्स. हां, 48 अवर्स लागतात आपल्या इकडे यायला. श्यामदादा म्हणते काशीद बीच सुंदर आहे, मला आवडलं अलिबाग.
हो का दादा? मग आम्ही पण जाऊ बघा सुट्टीमध्ये. माधव दादा म्हणते आर्मीमध्ये आहेत का? हो, माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत दादा. माधव दादा तुम्ही कुठून आहात? हा ओके, जयपूरवरून बोललात ना? तुम्ही पण आहात का मग? मला असं वाटतंय. श्यामदादा म्हणा चलो बाय ताई, कामात आहे सो बाय बाय, हॅव अ नाईस डे. ओके श्यामदादा, चॅनलला जॉईन व्हा जेणेकरून पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला याल तुम्ही. रोज असतं लाईव्ह. माधव दादा म्हणे मी पण आर्मीमध्ये आहेत. मी पण आर्मीमध्ये आहेत का? दादा पण आर्मीमध्ये आहेत काय सर? हो हो, माधव दादा हे पण आहेत. जम्मूला आहोत आम्ही आता. जयपूरला आहे का पाऊस दादा तिकडे? इकडे खूप पडतोय पाऊस काल रात्रीपासून. ओके, माधव दादा म्हणते मी आता आसामला आहे. ओके, आसामला आहात का? खूप छान. आसामला पण पाऊस पडत असेल मग. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा मंडळी. पट्टपट्ट जॉईन व्हा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि कमेंट करा तुम्ही कुठून बोलताय. दीदी नवीन कोरोना व्हायरस येऊ राहिलाय. अरे नको रे दादा नाव घेऊ त्या व्हायरसचं. इंडियन आर्मी जिंदाबाद, जय हिंद. श्याम दादा थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून एक मी तुम्हाला दुःखद बातमी आहे ती मी सांगू इच्छिते की काल इकडे जम्मू काश्मीरला बातम्यामध्ये पण तुम्ही पाहिलं असाल की न्यूजमध्ये पण दाखवत आहेत की जम्मू काश्मीरमध्ये एक बस, आर्मीची बस खाईमध्ये गिरली, म्हणजे पडली आणि ॲक्सिडेंट झालं त्याचं. आणि त्यात 21 जवान होते. त्यातले काही जवान शहीद झाले आहेत आपल्या देशासाठी. त्यांनी आपला प्राण गमावला आहे मंडळी. तर खरंच ही खूप अशी भयानक गोष्ट आहे आपल्यासाठी की आपण आपले बहादूर सैनिक आपल्यापासून दूर गेले आहेत. आणि तर ते अमरही झाले आहेत दादा. सर्वांना मी सांगू इच्छिते की ते अमर झाले आहेत, आपल्यापासून दूर नाही गेले आहेत. म्हणायला गेलं तर अमर झाले आहेत, त्यांना अमरत्व प्राप्त झालं आहे. तर खरंच म्हणजे तुमच्यापासून जर कोणी जवळ असेल अशी अशी फॅमिली तर त्यांना प्लीज सर्वांनी सपोर्ट करा, त्यांना धीर द्या. कारण ही अशी वेळ कधीही कुणावर येऊ नये असं मला वाटतं. आणि प्रत्येक इंडियन आर्मीच्या सोल्जरचा तुम्ही रिस्पेक्ट करा सर्वांनी. माधव दादा म्हणते मी पण आहे आसामला, फक्त भूकंप येतो रोज आहे. आर्मीवालेला समजून घेणारी बायको मिळेल असं वाटते का? बोला काही खरं आहे की काय? मला काय कळलं नाही दादा. मी पण आहे आसामला, फक्त भूकंप येतो रोज आहे. आर्मीवालेला समजून घेणारी बायको मिळेल असं वाटते का? बोला काही खरं आहे की काय? काय माहिती, आता प्रत्येकाच्या नशिबात असतं तसं मिळतं दादा. तुमचं लग्न झालंय का? प्लीज सर्वांनी इंडियन आर्मीसाठी प्रे करा की जे जखमी आहेत त्यांना सुरक्षित यातून बाहेर पडू दे. ऋषिकेश दादा म्हणतायत हाय. हाय ऋषिकेश दादा, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात ऋषिकेश दादा? कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. तर इकडे आम्ही राहतो, त्यामुळे इकडचे टुरिस्ट प्लेस आणि कोकणातलं कल्चर असं दोन मिक्सिंग आहे. तर पाहू शकता माझ्या चॅनलला जाऊन. श्यामदादा म्हणतायत हे माधव कनेक्ट नाही म्हणून, कनेक्ट नाही म्हणून. तर प्लीज बघा नेट प्रार्थनेमध्ये खूप शक्ती असतात. प्रत्येक लाईव्ह घेते तेव्हा म्हणजे एका प्रार्थनेमध्ये खूप शक्ती असतात. प्रत्येक लाईव्ह घेते तेव्हा म्हणजे एका लाईव्ह मध्ये तरी नक्की सांगते की प्लीज सर्वांनी आपल्या इंडियन आर्मीच्या सोल्जरसाठी प्रार्थना करा. आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला, डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, जॉईन व्हा.
प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा, कमेंट करा आणि प्लीज सर्वांनी आपल्या इंडियन आर्मीच्या सोल्जरसाठी प्रे करा, कारण अशा खूप इंडियन आर्मीच्या सोल्जरसाठी प्रे करा, कारण अशा खूप दुर्घटना होत असतात ज्यामध्ये आपले होतंय नेटवर्क प्रॉब्लेम होते, कारण बाहेर पाऊस पडत असल्यामुळे झाड वगैरे हलतायत ना, त्यामुळे कसं ते वायर वगैरे वायफायच्या हलत राहतात आणि त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय. प्लीज सर्वांनी डबल. आणि हा एक फॅक्ट आहे, जेव्हा एखादा सोल्जर, इंडियन सोल्जर जेव्हा शहीद होतात तेव्हा त्यांचे जे अंतिम विधी असतात ते त्यांच्या गावी वगैरे केले जातात, तेव्हा हजारो माणसं ते शूटिंग करायला पाहायला येत असतात आणि त्यांचे रील व्हायरल होतील म्हणून ह्या उद्देशाने जास्त येतात आणि पाहतात की म्हणजे किती माणसं आहेत, रॅली काढतायत, हे सगळं होतं. पण यार त्याच्यातले 4 लोक तरी येतात का हो पाहायला त्यांना, की त्यांची फॅमिली कशी आहे काय आहे? कोणी नाही येत, फक्त स्वतःच्या मोबाईल घेऊन पुढे असतात शूटिंग करायला. अरे काय भेटतं तुम्हाला शूटिंग करून? अशा अशा या जेव्हा त्यांना त्यांच्याच फॅमिलीला त्यांचेच जे व्हिडिओ भेटतील सोशल मीडियावर पुन्हा कधी, तेव्हा त्यांना किती दुःख होईल. का तुम्ही असे व्हिडिओ बनवता, फालतू व्हिडिओ? हा काय एखादा म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा असतो का दिवस तो? त्यांच्या फॅमिलीला सपोर्ट करा ना तुम्ही. व्हिडिओ हातात मोबाईल घेऊन असं झालं की फक्त आपले रील लोकांपर्यंत पोचवायलाच फक्त मदत करता तुम्ही. त्यापेक्षा, आणि मी एक आर्मी वाईफ आहे आणि म्हणूनच मी या नात्याने सांगते की म्हणजे त्या माणसांच्या मनात काय आहे हे मला कळू शकतं. म्हणून मी सांगते की प्लीज ज्या म्हणजे तुमच्या आसपास जर अशी फॅमिली असेल तर त्यांना प्लीज सपोर्ट करा, त्यांना मदत करा तुम्ही. म्हणजे जरी तुम्ही पैशाने नाही मदत केली ना तरी एक भावनिक मदत असते, जी शब्दांची मदत असते, ती करा तुम्ही आणि त्यांना आधार द्या. आधार देण्यापेक्षा त्यांना थोडंसं म्हणजे समजून घ्या तुम्ही त्यांची परिस्थिती. आणि असे मोबाईल घेऊन जेव्हा अंतिम विधी सुरू असतात तेव्हा तुम्ही मोबाईल काढण्यापेक्षा, फालतूगिरी करण्यापेक्षा एक चांगले नागरिक म्हणून वावरा. तुमचं काय मत आहे मंडळी? लवकरात लवकर मला सांगा की तुमच्याजवळ कोणी अशी फॅमिली आहे का? तर तुम्ही त्यांना काही मदत करता का? मला नक्की कळवा. फक्त सोल्जरला फक्त बाकीच्या टायमिंगलाच हे दिला जातो, पण तुम्ही रिअल रिअल लाईफ फक्त पिक्चरमध्येच आपण पाहतो की इंडियन आर्मी म्हणून किती नावाजत आहेत, पण एक म्हणजे सच्चाई अशी आहे की यार कोणाला कोणाचं पडलेलं नाही. तो माणूस आपला एवढा थंडी वाऱ्यात, आता इकडे एवढा पाऊस पडतोय आणि त्यात एवढी थंडी आहे की माणूस पण जे जवान आहेत ते बघा ड्युटीवर आहेत आहेत ना, ड्युटीवर कशासाठी? आपल्या देशासाठी ना. आणि तुम्ही म्हणाल की अरे देशासाठी करतोय ना, पैसे पण घेतोय, ते पैसे पुरे असतात का? एखाद्याचं जर त्यामध्ये आता दुर्घटना होतात अशा, तर ते पैसे आयुष्यभर पुरतात का मला सांगा? माणसाची जागा पैसा घेऊ शकतो का मंडळी? नाही ना. जेव्हा आपला जवान जातो तेव्हा त्याची जागा पैसा घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत मंडळी. माणसाची जागा कोण पैसा कधीच घेऊ शकत नाही. कारण माणसाचं जे महत्त्व आहे ना आपल्या आयुष्यात, ते आता एखादा नवरा आहे एखाद्याचा किंवा मुलगा आहे, भाऊ आहे, त्याची जागा पैसा घेऊ शकतो काय? पैसा बोलू शकतो आपल्याशी? पैसा आपल्याशी बोलू शकतो? एखाद्या बायकोशी पैसा बोलू शकतो? एका बहिणीशी पैसा पैसा राखी बांधून घेऊ शकतो का? नाही ना. तसंच आहे की प्लीज आपल्या जवानांना रिस्पेक्ट द्या, त्यांची काळजी घ्या, जमेल तशी काळजी घ्या मंडळी तुम्ही. जेव्हा मला एक गोष्ट आठवते, जेव्हा जेव्हा वॉर सुरू होतं 2025मध्ये मेमध्ये, तेव्हा एक पोरगा होता छोटासा वरच्या साईडचा. तर तो त्या म्हणजे आर्मीवाल्यांना, जवानांना रोज काही नाही काही घेऊन जायचा चहा. का? त्यांच्या पोटात अन्न नसायचं आणि अशा परिस्थितीत कोण अन्न आणून देणार ना? कोण देणार त्यांना? म्हणजे एवढा टाईमच नव्हता की जेवण बनवा, आणि एवढं युद्धामध्ये असं काहीच नसतं की जेवण बनवतोय, खातोय, हे नाही चालत. लक्ष फक्त ह्याच्यावर असतो, म्हणजे टार्गेटवर असतं. तेव्हा कोणीच काही म्हणजे खाल्लेलं नसतं. 2-2 दिवस उपाशी असतात माणसं.
तर तेव्हा म्हणजे मी ऐकलं, म्हणजे मी न्यूज ऐकली ती, आणि त्या मुलाला छान अवॉर्ड पण मिळाला आहे. म्हणजे इंडियन आर्मीला त्याने एवढी मदत केली की तो जाऊन रोज त्यांना चहा, बिस्किट, रोटी असं काही काही द्यायचा. म्हणजे त्या एवढ्याशा छोट्याशा मुलाला सुद्धा म्हणजे किती मनात रिस्पेक्ट असेल विचार करा. आणि आपण मोठी माणसं आहोत, आमच्या मनात तर काहीच नाही असं. तर आपल्या मुलांच्याही मनात तुम्ही इंडियन आर्मीबद्दल किंवा आपल्या ह्या देशाबद्दल चांगलं थॉट निर्माण करा, एवढं सांगू इच्छिते. कारण मी एक आर्मी वाईफ आहे आणि मला असं वाटतंय की आपला म्हणजे मी बघते ना की ट्रेनमध्ये सुद्धा आर्मी जवान असे खाली झोपलेले असतात, त्यांना कोणी देत नाही जागा सुद्धा बसायला, की बाबा तुम्ही आमच्या देशासाठी ड्युटीवर जाताय आणि तुम्हीच असे खाली बाथरूमच्या ठिकाणी झोपलाय. किती आहे ती लाजिरवाणी गोष्ट यार. आपण आपल्या म्हणजे एक एवढी गोष्ट आपण शेअर करत नाही, आणि त्यांनी आपल्या देशासाठी जीव, आपला स्वतःचा जीव दिलाय. आपली माणसं सोडून ते गेले तिथून आपल्या देशासाठी. मंडळी, पटतंय का? मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हे पटतंय का? कारण एवढी माणसं तुम्ही बघताय, 20-24 जण आहात तुम्ही बघताय, पण तुम्हाला एकाला तरी हे माझं म्हणणं पटतंय का? तर प्लीज एक कमेंट करून नक्की सांगा मला की तुम्हाला पटतंय का हे बोलणं, आणि तुमचे विचार काय आहेत ते मला प्लीज कमेंट करून सांगा. की म्हणजे आपल्या मुलांनाही आपल्या देशाबद्दल किंवा आपले इंडियन सोल्जर आहेत त्यांच्याबद्दल जे प्रेम आणि भावना असतात त्या अजून वाढवायला पाहिजे. कारण तुम्ही पाहू शकता की हे आतंकवादी कसे बनतात. त्यांच्या घरातल्या लोकांमुळेच ते बनतात ना जन्माला. त्यांना लहान बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा कोणी सांगितलेलं नसतं की तू आतंकवादी, हा म्हणजे तो ठरवूनच येत नाही ना की मी आतंकवादी होणार आहे, असं होणार आहे. पण जेव्हा लोक म्हणजे जेव्हा जन्म घेतल्यानंतर त्यांच्या आजूबाजूचा जो माहोल असतो आणि घरातली जी शिकवण असते की नाही तुला ह्याच्यासाठीच काम करावं लागणार आहे, ह्याच्यासाठीच काम करावं लागणार आहे, तेव्हा त्यांच्यात जी ऊर्जा निर्माण होते ती आपल्या ह्याच्यात का होत नाही, असं मला म्हणायचं आहे. की आपल्या ह्याच्यात आपण लहानपणापासून आपल्या देशाबद्दल, आपल्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, श्री छत्रपती, त्यांचे विचार किंवा म्हणजे आपल्या सोल्जरांनी काय काय आजपर्यंत केलं, जी युद्ध झाली आहेत, कारगिल युद्ध झालं आहे, त्याबद्दल आपल्या मुलांनाच काही माहिती नाही आहे. तर त्या शौर्यगाथा आहेत त्या तुम्ही तुमच्या मुलांना सांगा. बघा तुमच्या मुलांना किती त्याबद्दल आपल्या देशाबद्दल चांगली भावना निर्माण होईल. बघा खूप असं आहे जे आपला देश बदलू शकतो या गोष्टींमुळे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंटच येत नाही आहेत मला कोणाच्या, फक्त मेसेजेस फक्त दिसत आहेत माणसं. प्लीज पटापट कमेंटही करा. मंडळी कमेंट कोणाच्याच येत नाही आहेत. काय नेटवर्क प्रॉब्लेम आहे की काय समजत नाही आहे.
प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हे सांगा मला. कमेंट का येत नाही मला माहिती नाही, पण नेटवर्क प्रॉब्लेम असेल म्हणून कदाचित असेल. पण तुम्ही माझं बोलणं ऐकताय हे पाहून पण खूप बरं वाटतंय की एवढी माणसं ऐकतायत माझे विचार. मी सांगते ते. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. म्यूट काढलं पण कमेंटच येत नाही आहेत कोणाच्या. मला कळत नाही आहेत मंडळी. तुमच्या इथं नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं. कमेंट मला काहीच येत नाही आहे, त्यामुळे मी तुमच्याशी म्हणजे त्या कमेंटला रिप्लाय तर नाहीच करू शकत आहे. तुम्ही कमेंट करत असाल पण मला कमेंटच येत नाही आहेत. तर थँक्यू सो मच मंडळी, तुम्ही लाईव्हला जॉईन तरी आहात. मंडळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मंडळी तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत काहीच पोहोचत नाही आहेत. म्हणजे ऋषिकेश दादांनी पहिले मेसेज केलेला तेव्हाच त्या कमेंट आल्या, त्यानंतर कमेंट पण सगळ्या गायब, म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचतच नाही आहे नेटवर्क प्रॉब्लेममुळे. तर त्यासाठी मी सॉरी म्हणते, क्षमा करा मला. कारण कमेंटच येत नाही, तर मी तुमच्या कमेंटला रिप्लाय तरी काय देऊ ना. तर एवढंच सांगायचं होतं की आपल्या इंडियन आर्मीचा रिस्पेक्ट करा. त्यांना तुम्हाला जसं होईल तसं मदत करा. प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. येतच नाही आहेत माझ्यापर्यंत, काय प्रॉब्लेम आहे. मी आता मंडळी, तर आता मी दुसरा मोबाईल घेऊन तुमची कमेंट वाचते. खूप कमेंट येऊन गेल्यात, पण मला कमेंट काय हे होतंय बाई.
मी आता सर्वांच्या दुसऱ्या मोबाईलवर आलेल्या कमेंट वाचते, कारण मला भेटल्या नव्हते. हाय पूजा दीदी बोल रही है हाय. हाय पूजा दीदी, आपका स्वागत है मेरे चैनल पर. कविता ताई म्हणते हाय ताई, श्री स्वामी समर्थ. कविता ताई, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. माधव दादा म्हणतायत माझे लग्न होऊन 10 वर्ष झाली आहे, 2 मुलं आहेत ताई. वाव, मग दादा खुश आहात ना? कविता ताई म्हणताय 7 लाईक केले आहे ताई. थँक्यू कविता ताई. कविता ताई, मला तुमच्याशी बोलायचं होतं. माझ्या इन्स्टा आय डीला जॉईन व्हा. इन्स्टा आय डीला हे करा, जॉईन करा. प्रीतिया कुंभार म्हणून माझी इन्स्टा आय डी आहे, तिथं जाऊन मला कमेंट करा. कमेंट करा नाही, मेसेज करा. मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्हाला जो प्रॉब्लेम फेस होते त्याबद्दल. सुनीता ताई म्हणतायत हाय सुनीता ताई. मला कमेंटच येत नव्हत्या, अजूनही इथंच थांबल्यात कमेंट, पण मी दुसऱ्या मोबाईलला घेऊन बघते. पूजा दीदी आज आप 12 बजे आए. हाँ पूजा दीदी, क्योंकि इधर बारिश हो रही है ना, फिर बाद में नहीं आना होगा मुझसे. तो कविता ताई म्हणतात काय झालं ताई? काय नाही ताई. माधव दादा म्हणते आर्मीची नोकरी करणं एवढी सोपी नाही आहे, खरं आहे. हो माधव दादा, सर्वांना वाटतं की आर्मीवाल्यांना कॅन्टीन कार्ड मिळतं, आर्मीवाल्यांना हे मिळतं, आर्मीवाल्यांना ते मिळतं. तर ते काही कामाचं असतं का, मला सांगा. माधव दादा म्हणते कोण येत नाही. सुप्स गुड मॉर्निंग. हाय सुप्स. माधव दादा म्हणते दादा कशात आहे? मी सिग्नलमध्ये आहे. हे मेडिकलमध्ये आहे दादा. सुप्स म्हणते अगदी बरोबर. हाय सुप्स. माधव दादा म्हणतात बोला की. माधव दादा म्हणतात बोला. हाय माधव दादा, मगाशी माझं लाईव्ह अटकलेलं, म्हणजे बफरिंग जादा होत होतं. शिवाजी माळी म्हणताय हाय, कुठून आहे? शिवाजी दादा, मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात सांगा प्लीज. सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. सुप्स हाय बोलते. माधव दादा म्हणतात हे काही बोलू नका दादा, फोन येईल, काही सांगू नका फोनवर. ओके. संगीताताई म्हणतात डन. संगीताताई म्हणतात कशी आहेस? सुप्स म्हणतात हा ना. माधव दादा हे काही अडचण येते आई, बोलू नका. पूजा दीदी बोलते हैं मी तो कुछ समझ नहीं आ रही हूँ. विनोद दादा म्हणतात ओके. माधव दादा कमेंट बघा की. दादा कमेंटच येत नव्हत्या मला मगातपासून. हो एकदम बरोबर कविता, बरोबर बोलत आहात. तुमच्या भावना समजू शकतो आम्ही. माधव दादा हे फक्त आपली बायको बघते तेव्हा कळते, हे माझं संग झालं आहे असं. म्हणजे काय दादा, मला कळत नाहीये तुमचं काय प्रॉब्लेम काय, तोच माझ्यापर्यंत पोहोचला नाहीये. बोलणं सगळं सोपं आहे, करणं चांगलं आहे. ताई मग आपण करूया, आंदोलन करूया का? पंकज दादा म्हणते राम राम सिस्टर. पंकज भाई नमस्ते, राम राम. ताई दादा माहीत आहे का लाईव्ह करता? हो दादा, आणि मी काय वेगळं असं बोलतच नाही, म्हणजे कसली इन्फॉर्मेशन वगैरे मी कुठे थोडी शेअर करते. मी फक्त इन जनरल जे लोक वागतात त्याबद्दल मी बोलली आहे. बाकी अजून वेगळं काही मी बोलली नाही, किंवा काही इन्फॉर्मेशन नाही दिली आहे. आणि जे जग जाहीर आहे तेच मी बोलली आहे. आणि माझ्या मिस्टरांना माहिती आहे, माझ्या मिस्टरांचा सपोर्ट आहे म्हणून तर मी लाईव्ह करते ना दादा. मुकेश दादा म्हणते हैं आपको हिंदी नहीं आती है, आप एक मराठी औरत है. हाँ मैं मराठी हूँ. मैं श्री छत्रपति शिवाजी महाराज के महाराष्ट्र से हूँ. सुनीता ताई म्हणतात हो सुनीता, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मी का सांगू सोल्युशन. हर्षराज पाटील म्हणतात हाय. सर्वेशान गरमी चालू झाली नाही रे बाबा, इकडे पाऊस पडतोय. राजू म्हणतात कहाँ से है दीदी आप? मैं हूँ जम्मू से बात लाइव कर रही हूँ, लेकिन मैं हूँ महाराष्ट्र से. एडवोकेट वही ओए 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 देवी जी, राम राम. राम राम भाई. अंकित भाई नमस्ते, स्वागत है आपका. हे व्हाट होइंग, मेरे आते ही मेरा मोबाईल हँग होइंग, पता नहीं जी. सर्वेश म्हणतात आवाज गेला
कहाँ से है आप? राजू बोल रहे हैं. मैं हूँ महाराष्ट्र से. ॲडव्होकेट म्हणतात कसा काय मंडळी? मस्त मंडळी. इंस्टा दादा म्हणते ताई कॉल उचलला सोल्युशन सांगतो. कसलं सोल्युशन दादा? सुनीता ताई म्हणतात हाय. कृष्णा लांजे म्हणतात हाय दीदी मी कृष्णा. हाय कृष्णा दादा नमस्कार. साजिद म्हणतात हाय. गुरुनाथ दादा म्हणते नमस्कार ताई. जय गोरोबा काका. जय गोरोबा काका. स्वागत आहे तुमचं सर्वांचं. काजल प्रजापती हाय काजल. स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. चॅनलला जॉईन व्हा. अजून डबल टॅप नाही झालेत. फक्त 17 डबल टॅप झालेत. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अरे कमेंट अटकलेत ना त्याचं सोल्युशन. मग आता कॉल कसं करणार? काय रे देवाय ये महिला पीछे चल रही है. बूस्ट द स्पीड इंटू 2x. इन्स्टा आय डीवर फॉलो केलं ताई तुम्हाला. ओके थँक्यू. माझं फेसबुक पण आहे तिथं पण फॉलो करा मला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा. अंकित बोल रहे हैं. कमेंट सेटिंगमध्ये क्लिक करा आणि ऑल मेसेजवर क्लिक करा. हो दादा थँक्यू दादा. तुमच्यामुळे मला कळलं. हां आता आलं आता मेसेज आले. कशामुळे थांबले काय माहिती मला ते. थँक्यू इन्स्टा दादा तुम्ही मला हेल्प केल्याबद्दल. मेसेज सगळे थांबलेले. ॲडव्होकेट म्हणतात वाव वाय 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 कशा आहे देवी. मस्त आहे मी. आले का? हो इंस्टा दादा. एडवोकेट म्हणतात बेचारे हिंदी बोलने वालों की कैपेसिटी कम हो गई. मुझे करना पडेगा ट्रेंड शुरू. आपल्या गावात गुरुनाथ म्हणतात आपल्या गावात किती घरं आहेत कुंभार समाजाचे? आहेत 10-15 घरं. एडवोकेट म्हणतात ब्रेकफास्ट लंच होईंग क्या आपका? नहीं होईंग अभी करना है. प्लीज डबल टॅप करा. इंस्टा सचिन दादा थँक्यू सो मच. वरून 2 नंबर ऑप्शन केला दादा केला मी. कोल्हापुरी दादा मी ओळखलं का? हो दादा इंस्टा दादा मी तुम्हाला ओळखते तर. इंस्टा दादा कोल्हापुरी दादा हाय सचिन युअर सचिन असं आहे. सगळे तिन्ही आय डीमध्ये लक्षात आहेत. ते मगाचे दादा मला काय बोलत होते तेच कळत नव्हतं. त्यांचं नाव काय ते माधव दिगोळे. दादा ते माधव दिगोळे काय बोलत होते तुम्हाला कळलं का? माधव दादा तुम्ही आहात का इथं? प्लीज काय ते सांगा मला. काहीच कळलं नाही. नारायण प्रवाण म्हणतात जम्मू. ओके काय जम्मू दादा स्वागत आहे तुमचं. कोल्हापुरी दादा थँक्यू सो मच. मला सगळे सोल्युशन माहीत असतात. हो दादा म्हणून तर तुम्ही काय म्हणतात ते सर्व गुण संपन्न आहात. तुमच्यासाठी मुलगी पण आम्हाला शोधायची आहे.
प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. इन्स्टा दादा मला सांगता का, ते दादा होते ते काय बोलत होते, मलाच त्यांचं काही कळलं नाही बोलणं. विनोद दादा म्हणतायत बरं. गुरुनाथ दादा म्हणते आमच्या गावात 40 घरं आहेत. वा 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 वा, मस्त दादा मस्त. आणि माझ्या माहेरी तर 150 घरं आहेत कुंभारांची. डोकं जेवण दुखतंय. विनोद दादा कसे आहात तुम्ही, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. इन्स्टा दादा म्हणतात ओके ताई, बाय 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 दादा. ठीक आहे, आणि तुम्ही? मी पण ठीक आहे. ताई तो कुठून? आम्ही जालना. जेवण झालं का? मनोहर दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझं लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. गुरुनाथ दादा म्हणता लाईक केलं. थँक्यू गुरुनाथ दादा, थँक्यू सो मच, खूप खूप धन्यवाद. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी ज्यांनी नाही केलंय त्यांनी. अमित दादा म्हणतात हाय हाय. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. इकडे जम्मूत दादा पाऊस पडता मस्तपैकी, काल काल संध्याकाळपासून. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा. किती पाऊस आहे? पाऊस खूप पाऊस पडला काल संध्याकाळपासून. म्हणजे पहिला तर वाराने आणि हे पडले काय ते ओले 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 गिरतात ना ते पडले. आम्ही दादा होय काय बापरे. आणि बर्फ पडतो ना तो ह्याचा, काय म्हणतात आपल्याकडे, आम्ही दादा काय म्हणतात आपल्याकडे जेव्हा ते गारे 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 पडलेले इकडे. शिवाजी पाटील म्हणतात हाय, नमस्कार शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आम्ही गारा म्हणतात, हां गारा पडलेले इकडे मस्त खूप पडले. त्याचं मी व्हिडिओ केलाय ह्याला यूट्यूबला, मी नक्की टाकेन तो पहा. रात्री 10 वाजता पडलेले. म्हटलं एवढा आवाज काय येतो घपटप डब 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 पावसाचा. तो बघते तो बाहेर जाऊन कितीतरी गारा पडलेल्या, आणि एकदम छोटे छोटे ज्या गोळ्या असतात ना तसे छोटे छोटे पडलेले. आता वरती बर्फ पडणार मस्तपैकी. हा डोक्यात दुखतं. डोक्यात दुखतं कारण ना थंडीमध्ये पाऊस आहे ना, त्यामुळे उठल्या उठल्याच सुरू झाला. शिवाजी गुड मॉर्निंग मॅडम, काय चालू आहे? तब्येत पाणी कशी आहे? कुठे पडल्या गारा? गुड आफ्टरनून दादा, 12:30 वाजले. आणि तब्येत पाणी छान आहे. आणि गारा तर पडल्या जम्मूला काल रात्री. म्हणजे वरती बर्फ पडतोय ना, पडायला सुरुवात झाली असेल म्हणून इकडे पाऊस पडला. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. डबल टॅप करा.
विनोद दादा म्हणतायत किती वर्ष झालं तिकडे आहे तुम्ही? झाली एक दीड वर्ष झाली. शिवाजी दादा म्हणते मॅडम कुठून बोलत आहात? आम्ही जळगाव खानदेश भुसावळमधून बोलत आहोत. शिवाजी दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल, थँक्यू सो मच. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. विनोद दादा म्हणतायत हो. आम्ही धन्यवाद. आज लाईव्हला जरा थंड थंड वाटतं माका, कारण माका थंडी भरली आहे. माका जमलं नाही, आता मी संपवतंय. पडलो काय म्हणून काय? होय दादा पाऊस पडलो म्हणूनच. एक तर लाईट नाही हा, हीटर पण चालू करू शकणार नाही. ही लाईट फक्त इन्व्हर्टरची असा. शिवाजी दादा म्हणताय जय जिजाऊ जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, शंभूराजे महाराज की जय, तुळजाभवानी माता की जय, महालक्ष्मी माता की जय, रेणुका माता की जय, जय सप्तशृंगी माता की जय. शिवाजी म्हणता भाभी जेवण झालं का तुमचं? शिवाजी दादा भाभी नका म्हणू, दीदी म्हणा, ताई म्हणा. शिवाजी म्हणतात तुम्ही जेवण काय केलं? भाजी केली, आंबोळ्या आहेत. शिवाजी दादा म्हणते तुम्ही खूप सुंदर आहात, देशाला खूप छान आहे. देशाला. चला मंडळी, थँक्यू सो मच. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.